वेलकम फ्रेंड्स, Mpsc IQ एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट आणलेला आहे. बघा, याबद्दल परिपूर्ण असा व्हिडिओ ऑनलाईन चित्र असा आणलेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला समजण्यास खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर पहा मित्रांनो, जे 1773चा ॲक्ट आहे त्यापूर्वी 1772 मध्ये लॉर्ड नॉर्थद्वारा गठीत एक गुप्त समिती 1773 मध्ये नेमली होती आणि त्यानुसार काय झालं, ब्रिटिश जी संसद आहे तिथं 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट हा पास झाला होता. नंतर या कायद्यानुसार ब्रिटिश सरकारने म्हणजे संसदने ईस्ट इंडिया कंपनीला जी काही माहिती तिथं काय हालचाली होणार आहे म्हणजे भारतामध्ये ते सर्वांची माहिती देण्यास काय सांगितलं होतं. नंतर या कायद्याने झालं तर महत्त्वाचं म्हणजे भारतात केंद्रीय प्रशासनाचा कायदा काय झाला किंवा केंद्रीय प्रशासनाचा पाया घातला गेला. त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे बंगाल येथे एक प्रशासक मंडळ नेमलं होतं. म्हणजे त्यावेळी जी 3 ठिकाणी होते ब्रिटिश कुठे होते, मुंबई, मद्रास आणि बंगालमध्ये होते. तर जे बंगाल येथे तिथे एक प्रशासक मंडळ नेमलं होतं. 1+4 असे एकूण 5 जण होते. त्यामध्ये गव्हर्नर जनरल होता आणि इतर होते. त्यानंतर 5वा पॉईंट बघा, या कायद्यानुसार बंगाल येथे एक सुप्रीम कोर्ट स्थापन झालं होतं. पहिल्यांदा कोर्ट स्थापन झालं आणि ते पण सुप्रीम कोर्ट कुठं, बंगाल येथे. आणि त्याचं जे हेड होतं, सरन्यायाधीश होते ते सर एलिझा MP आणि त्याच्यामध्ये इतर 4 जण होते. जो बंगालचा गव्हर्नर होता वॉरेन हेस्टिंग, याला काय केलं होतं, बंगालचा गव्हर्नर जनरल केला होता. त्या काळी कोण होता, वॉरेन हेस्टिंग हा बंगालचा गव्हर्नर होता. तो वॉरेन हेस्टिंग हा पहिला बंगालचा व भारतातील पहिला गव्हर्नर जनरल झाला होता. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मुर्शिदाबाद. 8वा पॉईंट बघा, मुर्शिदाबाद इथून राजधानी कुठे आणली होती, कोलकाता येथे ब्रिटिशांची राजधानी त्यांनी आणली होती. 1781 मध्ये कोलकाता एक नवीन मदरसा स्थापन केलं होतं बघा इंग्रजांनी, तर ते महत्त्वपूर्ण आहे. नंतर जे 1773च्या ॲक्टनुसार काय झालं, जे ब्रिटिश अधिकारी होते यांना स्वतः व्यापार भेटवस्तू स्वीकारणे यावर काय केलं होतं, बंदी घातली होती. तर ध्यानात ठेवा, याच्यामध्ये 2-4 पॉईंट खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे पहिलं कोण, सर एलिझा MP हा सुप्रीम कोर्टचा न्यायाधीश झाला होता. या कोणत्या कायद्यानुसार भारतात केंद्रीय प्रशासनाचा पाया घातला, तर हा 1773 नुसार घातला होता. कोणत्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल झाला होता, तर कोणत्या, 1773च्या कायद्यानुसार. आणि पहिला बंगालचा गव्हर्नर जनरल कोण येतो, वॉरेन हेस्टिंग. त्याच्यानंतर पहिलं सुप्रीम कोर्ट कुठे स्थापन झालं, हा क्वेश्चन बनतो, तर ते कुठं, बंगाल येथे. मी तुम्हाला त्याची डायग्राम दाखवणार आहे, सर्वांची डायग्राम दाखवतो, जेणे सर्वांची चित्र वगैरे दाखवणार आहे मी, हे महत्त्वाचं आहे. नंतर बघा, जे 1773चा ॲक्ट आला तर तो कोणत्या समितीनुसार, गुप्त समितीनुसार आला होता, तर ते जी लॉर्ड नॉर्थ म्हणून समिती होती, तर त्याची पिक्चर वगैरे मी दाखवणार तुम्हाला, तर त्यांच्या याच्यानुसार आलता. बघा समोर तुम्हाला जी डायग्राम दिसते किंवा जे पिक्चर दिसते बघा, ती आहे बंगाल येथे जे सुप्रीम कोर्ट स्थापन झालं त्याबद्दल आहे. बघा, हे आहे सुप्रीम कोर्ट त्या काळचं. ते जे सुप्रीम कोर्ट स्थापन झालं तर बंगाल येथे, त्याचे जे चित्र अवेलेबल ते आपण इथं आणलं आहे. त्यानंतर बघा, जे ईस्ट इंडिया कंपनी बघा, ते ईस्ट इंडिया कंपनीचा हा लोगो आहे. आणि जे नाणं आहे बघा 1808 मध्ये दाखवलेलं बघा ईस्ट इंडिया कंपनीचं, ते इथं समोर दाखवलेलं आहे नाणं आणि ते लोगो आहे. नंतर बघा, जे फेडरिक नॉर्थ जे 1772ला समिती नेमली होती बघा, हे फेडरिक नॉर्थ आहेत की त्यांची एका गुप्त समितीनुसारच काय झालं तर 1773चा हा ॲक्ट ब्रिटिश संसदमध्ये पास झाला होता. हे महत्त्वाचं त्यानंतर फेडरिक नॉर्थ जे 1772ला जी समिती स्थापन झाली होती की ब्रिटिश जी ईस्ट इंडिया कंपनी बघा, याची सत्ता व चौकशी व जी माहिती असणार आहे ती माहिती ब्रिटिश संसदेला कळावी म्हणून यासाठी ही समिती स्थापन केली होती आणि त्यानुसारच हे कायदे दुरुस्त करण्यात आले होते. त्यानंतर वॉरेन हेस्टिंग हे आहेत, वॉरेन हेस्टिंग बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल. सर एलिझा MP हे आहेत पहिले बंगालचे सुप्रीम कोर्टचे जज किंवा न्यायाधीश. हे महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, 1773चा हा का महत्त्वपूर्ण आहे, तर हा पहिला कायदा होता जो भारतात केंद्रीय सत्ता किंवा जे ईस्ट इंडिया कंपनी याच्या अधिकारावर बंदी घालणारा पहिला कायदा होता. हे महत्त्वपूर्ण आहे. तर लक्षात ठेवा, चहाचं वगैरे होतं पण तेवढं काही महत्त्वाचं नाही आहे आपल्याला. तर ध्यानात ठेवा, जे महत्त्वाचं म्हणजे बंगालचा गव्हर्नर जनरल झाला सर एलिझा MP, केंद्रीय प्रशासनाचा पाया घातला आणि जे मुर्शिदाबादून राजधानी कोलकाता येथे आणली. हे महत्त्वपूर्ण. आणि एक मंत्रिमंडळ स्थापन केले, 1+4 एकूण टोटल 5 जण होते गव्हर्नर जनरल मिळून. तर ध्यानात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
थँक्यू मित्रांनो, तुम्ही आवडले धन्यवाद.